हॅलो स्टुडंट्स, आपण मागच्या लेक्चर्समध्ये आपण बघितलं होतं की देर इज अ 3 डिफरंट ॲप्लिकेशन ऑफ बायोटेक्नॉलॉजी इन विच हेल्थ केअर अँड लाईक ॲग्रिकल्चर्स अँड मेडिसिनल ऑर जेनेटिकली जे असतील याच्यावरती आपण बघितले. आता आपण जो नेक्स्ट ॲप्लिकेशन जो असेल दॅट इज द जेनेटिकली मॉडिफाईड ऑर्गॅनिझम, ते आपण GMO ज्याला आपण म्हणतो, ते हे मागच्या लेक्चर्समध्ये सुद्धा आपण एक नॉर्मल याच्यामध्ये आपण स्टडी केला होता. तर याच्या डिटेल्समध्ये बघा. आता GMO म्हणजे काय? दीज आर द लिव्हिंग ऑर्गॅनिझम whose genetic material has been artificially manipulated in a laboratory through genetic engineering. आता जेनेटिक इंजिनिअरिंग आपण बघितलं. जेनेटिक इंजिनिअरिंगमध्ये काय केलं जातं बघा, हा जो DNA असेल यातला जो डिफेक्टिव्ह पार्ट असेल हा रिमूव्ह केला जातो आणि इथे एक वेगळा जो आपल्याला इसेन्शियल जो पार्ट असेल तो इंट्रोड्यूस केला जातो, किंवा जे आपल्याला आवश्यक जो असेल तो आपण त्याच्यामध्ये इंट्रोड्यूस करू शकतो. आणि ही कोणती लेवल आहे? दॅट इज द लॅबोरेटरी लेवलला असेल. हे जेनेटिक इंजिनिअरिंगच्या मध्ये आपण आर्टिफिशियल याच्यामध्ये जीन्स इंट्रोड्यूस करतात, वेगवेगळे जेनेटिक मटेरियल इंट्रोड्यूस करतात आणि ज्यापासून नवीन नवीन असे प्लॅन्ट्स आणि ॲनिमल्स तयार केले जातात. मग याचे दोन प्रकार पडतात. हे GMOचे जे असतील याचे दोन प्रकार आहेत. दॅट इज द GMO प्लांट, दॅट इज ट्रान्सजेनिक प्लांट्स अँड ट्रान्सजेनिक ॲनिमल्स. ॲनिमल्समध्ये आणि प्लांट्समध्ये काय बदल होतात ते आपण बघू. फर्स्ट ऑफ ऑल दॅट इज द ट्रान्सजेनिक प्लांट्स. ट्रान्सजेनिक प्लांट्स आर दोज प्लांट्स विच हॅव देअर DNA मॅन्युप्युलेटेड टू पजेसेस अँड एक्सप्रेस द फॉरेन जीन्स. आपण आता बघितलं की RDNA टेक्नॉलॉजीमध्ये काय असेल, तो इन्सर्ट जीन असेल और डिझायर जीन जो असेल, ओके, हा डिझायर जीन्स आपण कशामध्ये इंट्रोड्यूस करतोय? इनटू द प्लास्मिड और इनटू द वेक्टर्स, ओके, आणि याला म्हणतो आपण प्लास्मिड. तर हा जो टेक्निक असेल दॅट इज द RDNA टेक्नॉलॉजी, ओके, आणि ह्याला म्हणतो आपण दॅट इज द फॉरेन जीन्स. आपण बघितले फॉरेन जीन, पॅसेंजर DNA किंवा फॉरेन DNA ज्याला आपण म्हणतो. तर असा एक नवीन इंट्रोड्यूस केला जाईल. The traditional breeding program involve the sexual crosses which results in the highly quality of present day food plants such as wheat, rice, corn, potato, etc. वेगवेगळ्या याच्यामध्ये आपण त्या क्रॉसिंग केल्या जातात बघा. आता मेंडेलियन क्रॉसमध्ये आपण काय बघतो? प्युअर अँड रेसेसिव्ह असे कॅरेक्टर बघितले जातात. तर याच्यामध्ये प्युअर म्हणजे काय? हे डिसीज फ्री असतील किंवा काय असतील त्यांच्यामध्ये आपण क्रॉस केले जातात आणि याच्यापासून एक नवीन हायब्रिड व्हरायटी तयार केली जाते, बरोबर. तर ही हायब्रिड मग याच्यामध्ये काय असेल? ॲज पर द क्वालिटी आपण काय करणार, हे जे प्लॅन्ट्स असतील या प्लॅन्ट्सला आपण काय करतो? सेक्शुअली क्रॉस करून त्यांच्यामध्ये एक प्रॉपर अशी डेव्हलपमेंट करून आपण काय करतो? यांची ही जी प्रोसेस होती ही आपण बघायचो. यांची प्रोसेस जी असेल ही बघितली जायची, याच्यापासून क्रॉस तयार केले जाते. दॅट इज द दिस वन इज द ट्रॅडिशनल ब्रीडिंग, बरोबर. समजा एक मोठी व्हरायटी आहे, टॉल व्हरायटी ऑफ व्हीट, अँड एक छोटी व्हरायटी पण त्याला नंबर ऑफ ग्रेन्स जास्त आहे. तर मग काय होईल? अशा यांना आपण क्रॉस करणार आणि याच्यापासून एक हायब्रिड व्हरायटी तयार केली जाईल. दॅट इज द ट्रॅडिशनल प्रोसेस, ओके. त्याच्यानंतर मोरली रिसेंट बायोटेक्नॉलॉजी अप्रोचेस हॅव बीन अप्लाइड टू these plants to create a genetic variation that beneficially mankind. मग आपण ह्या वेगवेगळ्या टेक्निक्स आता इथे जे आपण RDNA टेक्नॉलॉजी किंवा जेनेटिक इंजिनिअरिंग वापरतो दॅट इज द रिसेंट टेक्नॉलॉजी. ट्रॅडिशनलमध्ये आपण काय करायचो? क्रॉस करायचो, दोन व्हरायट्या क्रॉस करून त्याच्यापासून एक तिसरी व्हरायटी आपण डेव्हलप करायचो. दॅट इज द ट्रॅडिशनल वन. आता काय डायरेक्ट तो जो काही जीन्स असेल हा जीन्स आपण रिमूव्ह करतो, तिथे दुसरा जीन्स ॲड करतो, दॅट इज विथ द हेल्प ऑफ जेनेटिक इंजिनिअरिंग, ओके, विथ द हेल्प ऑफ जेनेटिक इंजिनिअरिंग, आणि आपण काय करतो? नवीन अशी व्हरायटी डेव्हलप करतो. ट्रान्सजेनिक प्लांट्स आता कोणते असतील ते आपण बघू. फर्स्ट ट्रान्सजेनिक प्लांट प्रोड्यूस वाज टोबॅको. बघा, आता पहिला जर ट्रान्सजेनिक प्लांट असेल त्याचं नाव काय आहे? टोबॅको. मोर देन 60 ट्रान्सजेनिक प्लांट्स, सेव्हरल मोनोकॉट्स लाईक मेज, ओट, राईस, wheat are known. Tomato, soybean, potato, sugar beet, grapes, brinjal, cotton are the other transgenic plants. Transgenic plants are the being looked up as a bioreactor for the molecular farming for of the novel drugs like interferons, edible vaccine, antibodies, amino acids, immunotherapeutic drugs. असे वेगवेगळ्या ड्रग्ससाठी किंवा वेगवेगळ्या इंटरफेरॉनसाठी, वॅक्सिनसाठी, अँटीबॉडीजसाठी आपण वेगवेगळ्या ट्रान्सजेनिक प्लांटचा आपण बायोरिॲक्टर्स म्हणून वापर करतो.
तर याचे काही ॲडव्हान्टेजेस आहेत ते आपण बघू. आता ॲडव्हान्टेजेस ऑफ अ GM फूड प्लांट्स. फर्स्ट, इन्सेक्ट पेस्ट रेजिस्टन्स. आता इन्सेक्टला कसे आपण पेस्टला कसे रेजिस्टन्स केले जातात. बायोफॉर्टिफिकेशन, दॅट इज द न्यूट्रिशनल क्वालिटी वाढवली जाते. मॉडिफिकेशन ऑफ पोस्ट हार्वेस्टिंग कॅरेक्टर, म्हणजे काय एखाद्याला जर आपण हार्वेस्ट केला, त्याला कट केला, त्याची मळणी केली, त्यानंतर काहीतरी आपण त्याच्यामध्ये मॉडिफिकेशन केले जातात. आता टोमॅटो आहे, टोमॅटोला जर हार्वेस्ट केलं तर त्याची लाईफ काय असेल 2 किंवा 3 दिवसाची. मग आता याला हार्वेस्ट केल्यानंतर याची लाईफ वाढावी ही 6 ते 7 दिवस व्हावी म्हणून याला काय केलं, जेनेटिकली मॉडिफाईड केलं आहे. आणि असे हे जे असतील दॅट इज द पोस्ट हार्वेस्टिंग मॉडिफिकेशन. प्लॅन्ट ॲज अ फॅक्टरीजमध्ये आपण वेगवेगळ्या ट्रान्सजेनिक प्लॅन्ट जे असतील प्रोड्यूस इडिबल वॅक्सिन जे असतील ते तयार केले जातात. ॲडव्हान्टेजेस ऑफ GM फूड्स, दॅट इज द इन्सेक्ट पेस्ट रेजिस्टन्स आपण बघतोय. ओके, it can help farmer to reduce their use of chemical pesticides. म्हणजे काय, आता हा जो केमिकलचा असेल, हा केमिकलचा वापर हा कमी व्हावा, डिक्रीज व्हावा म्हणून काय केलं जातं, दॅट इज द इन्सेक्ट पेस्ट रेजिस्टन्स असे प्लॅन डेव्हलप केले गेले. अँड दॅट इज कॉल्ड ॲज अ ट्रान्सजेनिक प्लॅन्ट विच इन टर्न कॅन रिड्यूस द कॉस्ट ऑफ प्रोड्युसिंग फूड. याचा काय होईल, याचा जर समजा केमिकलचा वापर कमी झालाच म्हणजे काय, ती प्रोडक्शन कॉस्ट असेल. ओके, प्रोडक्शन कॉस्ट जी असेल कसली, प्लांटची, ती सुद्धा काय होईल, कमी होईल. तर आता हे इन्सेक्ट रेजिस्टन्स प्लांट्स कंटेन आयदर अ जीन्स फ्रॉम बॅसिलस तुरेंजेनेसिस, आपण याला म्हणतो BT. ओके, दॅट इज द BT. हा काय असेल, BT इंट्रोड्यूस केला जाईल. काउपी ट्रिप्सिन इनिबिटर जीन्स, याला अजून काय म्हणतो आपण, काउपी ट्रिप्सिन इनिबिटर्स जीन्स. द जीन्स कॉल्ड क्राय, कोणता जीन्स म्हणतो आपण त्याला, क्राय जीन्स प्रेझेंट इन अ BT or Bacillus thuringiensis produce a protein that form a crystalline inclusions in the bacterial spore. ओके, वेन हा क्रायजीन जो असेल हा वापरला जातो BT मध्ये. when the ingested by a susceptible insect, a combination of high pH and the enzyme proteinase of the insect midgut possesses them hydrolytically to release the core toxic fragments. आता समजा BT कॉटन्स हा जो जीन्स असेल हा काय करणार, याच्यामध्ये क्रायजिन असेल, हा क्रायजिन काय करेल, असं काही प्रोटीन एन्झाईम तयार करणार मिडगट्समध्ये. ओके, की त्याला ते टॉक्झिक होईल, त्याच्या शरीराला ते काय होईल, त्या कॅटरपिलरला किंवा इन्सेक्टला काय असेल ते टॉक्झिक होईल. म्हणजेच काय, दिस क्रायजिन्स आर युजफुल टू प्रिपेअर प्रोटीनेज enzyme in a midgut which is toxic to the plant, toxic to the insect. अशी ही सायकल असेल. क्रायजिन्स काय करणार, प्रोटीनेज डेव्हलप करणार, हा मिडगटमध्ये डेव्हलप होईल, हा टॉक्झिक तयार होईल आणि याच्यापासून हा इन्सेक्ट जगवला जाईल. तर ही एक ओव्हरऑल तुम्हाला आता इथे समराईज होईल बघा. कॉर्न दिला आहे इथे. ओके, मेज दिलेला आहे. ओके, मेज. आणि हे काय बघा, इथे ही काय कॅटरपिलर दिलेली बघा. ही कॅटरपिलर काय करणार, ह्या BT जीन्स आहे त्याच्यामध्ये. क्रिस्टल्स अँड द स्पोर्स आर इंजेस्टेड बाय द इन्सेक्ट लार्वे. आता हे काय होईल, याच्यामध्ये हे ईट करणार. ओके, ईट केल्यानंतर बघा तुझ्या टॉक्झिन आर ॲक्टिवेटेड टू द ॲक्टिव्ह फॉर्म बाय द गट एन्झाईम्स. आता हा जो त्याचा मिडगट असेल याच्यामध्ये काय होईल, हे जे स्पोर्स असतील हे काय करतील, या लार्वीच्या पोटामध्ये टॉक्झिक तयार करतील. आता याला जर आपण एनलार्ज करून बघितलं तर बघा, याला म्हणतो आपण लायगेंड्स. ओके, याला म्हणतो आपण लायगेंड्स आणि हे असतील रिसेप्टर्स. ओके, यांना म्हणतो आपण रिसेप्टर. ही लॉक अँड की मेकॅनिझम सारखं असेल. याला एक प्रॉपर लायगेंड्सला प्रॉपर रिसेप्टरच ॲक्टिवेट होतो आणि हे पुढे काय होईल, मग हे या प्लाझ्मा मेम्ब्रेनमधून ट्रान्सफर होईल. मग काय होईल बघा, हे इथे लायगेंड्सला अटॅच होईल, हा जो चॅनल असेल ही चॅनल ओपन होईल आणि इथून हे जे टॉक्झिक पार्ट असतील हे रिसेप्टरला जॉईन होतील आणि याच्यामध्ये टॉक्झिन तयार करतील. दॅट इज द ॲक्टिवेटेड टॉक्झिन बाइंड टू द रिसेप्टर, सबसिक्वेंटली इन्सर्ड इन द मेम्ब्रेन अँड कॉजेस लिकेज ऑफ आयन्स अँड स्मॉल मॉलिक्युल्स. त्याच्यानंतर काय होईल, ह्या मिडगट जो असेल, मिडगट मेम्ब्रेन ऑफ द मिडगेट मेम्ब्रेन डॅमेज लीड्स टू द स्टार्वेशन ऑर द सेप्टिसियम. स्टार्वेशन म्हणजे तिला खाता येणार नाही आणि ती काय होईल, एक्सपायर होईल. ओके, दॅट इज द प्रोसेस ऑफ द BT thuringiensis.
insect pest resistance. The effect of these fragments is seen within a minute of ingestions, beginning with the midgut paralysis and ending with the disruptions of the midgut cell insect. म्हणजे काय एकाच विदिन मिनिट्समध्ये हे काय हे फ्रॅगमेंट त्यांचं कन्वर्जन कशामध्ये करतील. these fragments are converted into the toxin आणि हे कशामध्ये असतील हे मिडगट्स मध्ये असतील आणि हे काय होईल या मिडगट्सला काय करते ते पॅरालाइज करतील आणि ती आपण मागच्या याच्यामध्ये बघितले बघा पॅरालाइज झाल्यामुळे काय झाले ती स्टार्वेशन मध्ये गेले. ओके आणि हे इथे एंटर करतावर इथे ही रिॲक्शन घडून येईल आणि हे पॅरालाइज होईल आणि ही प्रोसेस स्टॉप होईल. बीटी टॉक्सिन ॲक्टिव्हिटी has been against many species of the insect within the order of Leptoptera, Diptera and Coleoptera. ह्या ज्या ऑर्डर्स दिल्या आहेत इन्सेक्टच्या याच्यामध्ये हे ॲक्टिवली बीटी टॉक्सिन वर्क करत आहे. द जीन ऑफ अल्फा amylase inhibitors, that is alpha A1PV, has been isolated from azuki beans, that is the Pachyolus vulgaris, and transferred to the tobacco, and these genes work against the pests like Zavrotus subfacetious and Calosora bruchus chinesis. तर ह्या काय असेल आता हा जो अल्फा मायलेज इनिबिटर जीन्स असेल हा आयसोलेट केला गेला दॅट इज द बीन पासून. ओके दॅट इज द अडझुकी बीन्स पासून आयसोलेट केला गेला आणि ह्या टोबॅकोमध्ये ट्रान्सफर केला आणि त्याच्यानंतर काय झालं टोबॅकोला ट्रान्सफर केल्यानंतर टोबॅकोवरती जे इन्फेक्शन असेल या दोन पेस्ट दॅट इज झॅब्रेटस अँड कॅलोसोब्रस्टसमध्ये जे असेल चायनेसिसमध्ये तर यांच्या अगेन्स्ट ते वर्क करायला लागले. BT is the best transgenic plant known for its insect resistance property. आता हा जो बीटी कॉटन असेल हा ट्रान्सजेनिक प्लांट्सचा आपण इन्सेक्ट रेजिस्टन्स म्हणून ही एक चांगली प्रॉपर्टी आहे. बीटी कॉटन हे बेस्ट एक्झाम्पल. त्याच्यानंतर गोल्डन राईस अल्फा ट्रान्सजेनिक फूड क्रॉप यूज टू रिड्यूस विटॅमिन ए डिफिशियन्सी. ओके आता विटॅमिन ए डिफिशियन्सी जर असेल तर हा गोल्डन राईस आपण आता डेव्हलप केलेला आहे. ओके तर हे असे बरेचसे पॉईंट्स आपण आता याच्यामध्ये बघितलेत इन्सेक्ट पेस्ट रेजिस्टन्समध्ये. बेस्ट एक्झाम्पल बीटी कॉटन दॅट इज बॅसिलस तुरेंजेनेसिस लक्षात ठेवायचं. त्याच्यानंतर इम्प्रूव्ह द न्यूट्रिशनल क्वालिटी दॅट इज द बायोफॉर्टिफिकेशन. आता हा एक स्वतंत्र पॉईंट आपल्याला ऑलरेडी स्टडीला आहेत एन्हान्समेंटमध्ये. तर बायोफॉर्टिफिकेशन म्हणजे काय एखाद्या फ्रूटची किंवा एखाद्या ग्रेन असेल तर त्या याची आपण न्यूट्रिशनल जी क्वालिटी असेल ही क्वालिटी काय केली जाते इम्प्रूव्ह केली जाते. Okay, improvement of the nutritional quality. Transgenic plants have also been produced to provide a functional food or nutraceutical foods. Nutraceutical म्हणजे ज्यामध्ये न्यूट्रिएंट्स जास्त असतील. Researchers create a transgenic rice that is the golden rice and transgenic mustard that is the golden mustard variety that high in a vitamin A. तर गोल्डन ए मध्ये सुद्धा विटॅमिन ए ची क्वालिटी जास्त असेल आणि गोल्डन मस्टर्ड मोहरीमध्ये सुद्धा विटॅमिन ए ची क्वालिटी ही जास्त असेल. गोल्डन कलर ड्यू टू द विटॅमिन ए. द गोल्डन राईस हेल्प इन रिड्युसिंग द डिसीज असोसिएटेड विथ द विटॅमिन ए डिफिशियन्सी दॅट इज कॉल्ड ॲज VAD दॅट इज विटॅमिन ए डिफिशियन्सी. लक्षात ठेवायचं याच्यावरती विचारलं जाऊ शकतं कोणचा गोल्डन राईस. Improvement in oil content, oil quality of oil crop like soybean, oil palm, raps seeds, sunflower had been achieved by transfer of Arabidopsis genes. Arabidopsis हा एक मोठा रिसर्चचा पॉईंट आहे आणि याच्यावरती खूप असे रिसर्च केले गेलेले आहेत. ओके लक्षात ठेवायचं Arabidopsis याच्यामध्ये ऑइल कंटेंट जो असेल याची ऑइल क्वालिटी ही वाढवते. आता इथे आपण बघितलं आहे बघा गोल्डन राईस दाखवलेला आहे आणि हा जो साधा राईस असेल बीटमध्ये ही चेंजेस केले गेले गोल्डन राईसमध्ये चेंजेस केले. तर हे काय आहेत यांच्यामध्ये DNA किंवा जेनेटिकली हे आपण मॉडिफाईड केले आणि यांच्यामध्ये जी काही डिफिशियन्सी असेल विटॅमिनची ही काय केली गेली इंक्रीज केली गेली आणि याचा कलर कसा झाला हा गोल्डन कलर जाता. हे कशासाठी असेल दॅट इज द बायोफॉर्टिफिकेशन. एक्झाम्पल गोल्डन राईस अँड गोल्डन मस्टर्ड्स लक्षात ठेवायचं. सॉरी
आता आपण मागे बघितलं की व्हिटॅमिन ए ची डिफिशियन्सी असेल तर ओके, गोल्डन राईस वगैरे आपण बघितलं तर आयर्न डिफिशियन्सी इज अ सिरियस न्यूट्रिशनल प्रॉब्लेम फॉर द प्रोडक्शन ऑफ ट्रान्सजेनिक क्रॉप दॅट विल बी produce food rich in ions and iron storage protein, that is ferritin, is targeted. Ferritin is found in many animals and plants. In bacteria, the genes for ferritin protein isolated for the soybean and fasciolus have been transferred to the rice. आता हे जे फिरिटीन जे असेल हे फिरिटीन प्रोटीन काय करतं, आपली जी आयर्नची स्टोरेज कॅपॅसिटी जी असेल ते वाढवलं जाते. आता आयर्नची डिफिशियन्सी आपण बऱ्याचशा याच्यामध्ये बघतो, लेडीजमध्ये हा प्रॉब्लेम जास्त असतो आयर्न डिफिशियन्सी ड्युरिंग द प्रेग्नन्सी. तर या पद्धतीने सुद्धा आपण जी आयर्न डिफिशियन्सी असेल ती इम्प्रूव्ह करू शकतो. मॉडिफिकेशन ऑफ पोस्ट हार्वेस्टिंग कॅरेक्टर्स. आता हार्वेस्ट केल्यानंतर काय चेंजेस होतील आणि कशासाठी हे वापरले जातं. डिसीज अँड पेस्ट, ब्रशिंग ऑन द सॉफ्ट फ्रूट अँड व्हेजिटेबल, हीट कोल्ड स्टोरेज, over ripeness, loss of flavors and odors, etc. leads to great deals of losses during the storage and transport of the crop. आता हे काय असेल, आपण जर समजा जे काही नाजूक फ्रूट्स असतील त्यांचं आपण काय करतो, ट्रान्सपोर्टेशन केलं जातं आणि हीट कोल्डमुळे सुद्धा त्यांच्यामध्ये परिणाम होतो. त्यांचे फ्लेवर जे असतील त्यांचा ओडर जो असेल हा काय होतो, फ्लेवर त्यांचा लॉस होईल, ओडर त्याला लागतो, वेगवेगळे लागतात किंवा जास्त प्रमाणात जर पिकले तर रायपनेस ओव्हर रायपनेसमुळे सुद्धा ते काय होतील, खराब होतील. मग हा जो ड्रॉबॅक असेल हा ड्रॉबॅक काढण्यासाठी आपण बरेचसे चेंजेस केलेले असतात बघा. मोस्ट ऑफ दीज फिजिओलॉजिकल चेंजेस आर ड्यू टू द इंडोजिनस एन्झाईम ॲक्टिव्हिटी. इंडोजिनस म्हणजे काय, इनसाइड. The genetic engineering has made it is possible to slow down these activities. या वरच्या ॲक्टिव्हिटीजला ते काय केलं जाईल, त्यांना कमी केलं जातं. आता टोमॅटोचं एक्झाम्पल घेतलं बघा. द टोमॅटो इज द एन्झाईम पॉलीगॅलेक्ट्रोनेट break down the cell wall, constitute the pectin, leading to softening of a fruit during ripening. Thus, these fruits are easily crushed and damaged on shipment. आता बघा टोमॅटो काय असेल बघा, टोमॅटोला जर आपण बघितलं तर ही जी सेल वॉल असेल ही कशी असते, नाजूक असते बरोबर. तर ही पिकायच्या वेळेस काय होईल, ही डॅमेज होते म्हणून याच्यामध्ये आपण काय केलं, थोडं मॉडिफिकेशन केलं आहे. तर आता हा कशाने होईल, हा एन्झाईम असेल गॅलॅक्टोरोनेट नावाचा जो एन्झाईम असेल हा काय करतो, ती सेल वॉल जी असेल ती ब्रेक करतो. मग असं काय केलं जाईल की याला इनिबिट करायचं. आता याची जर सिंथेसिस थांबायची असेल तर याला काय करावं लागेल, इनिबिट करावं. दॅट्स बाय इनिबिटिंग द polyggalactonate by antisense genes. These genetically modified tomato, that is the flower tomatoes ज्याला आपण म्हणतो, can remain on the vine until mature and be transport in firm or solid stage. आता याच्यामध्ये बघा याचा अर्थ काय आहे, त्याची सेल्फ जी लाईफ असेल बघा, सेल्फ लाईफ वाढवली जाते. सेल्फ लाईफ म्हणजे काय, त्याला स्टोरेज कॅपॅसिटी आपण काय केली, वाढवली. कशामुळे, हा जो पॉलीगॅलेक्ट्रोनेज एन्झाईम होता त्याला आपण काय केला, इनिबिट केला, त्याला ब्लॉक केला. आणि हे ब्लॉक केल्यामुळे काय होईल, त्यांची जी सेल वॉल ब्रेक होते किंवा रायपनिंगच्या वेळेस ती होणार नाही आणि त्याची सेल्फ लाईफ जी असेल ते जास्त टाईम हे स्टोअर केले जातील. त्याच्यानंतर प्लांट ॲज अ फॅक्टरीज. Plant as a factories to produce novel biochemicals and vaccines, that is the biopharmaceuticals. Plants are potential factories or bioreactors for high value biochemicals like starch, sugar and lipid protein. आता आपण बघतोय की स्टार्च तयार केले जाते, शुगर तयार केली जाते, लिपिड्स प्रोटीन तयार केले जातात वेगवेगळ्या प्लांट्सपासून. आता स्टार्च जे असेल आपण ही मेजपासून तयार करतो, मक्यापासून. शुगर जे असेल दॅट इज द शुगर केन, ऊसापासून तयार केलं जाईल. वेगवेगळे ऑइल सीड्सपासून लिपिड्स तयार केले जातील. आणि हे सुद्धा आपण प्रोटीन जे असतील त्या व्हाईट कलरचे जेवढेही सीड्स असतील, फ्रूट्स असतील याच्यापासूनही तयार केले जातात. Plant can be also be produce product like fine chemicals, perfumes, adhesive components, as well as industrial lubricants, biodegradable plastics, even renewable energies crop to replace fossil fuels. आता वेगवेगळे केमिकल्स तयार केले जातात. कॉस्मॅटिक केमिकल्स असतील हे एकदम सॉफ्ट असतील. परफ्यूम्स तयार केले जातात. ॲडेसिव्ह म्हणजे काय की चिपकवण्यासाठी त्यांचा वापर केला जातात. ॲडेसिव्ह फेमिकॉल्स वगैरे तयार केले जातील.
इंडस्ट्रियल लुब्रिकेंट्स तयार केले जातात, ऑइल्स वगैरे असतील. बायोडिग्रेडेबल प्लास्टिक म्हणजे स्वतःच ते नष्ट होतात, कुजतात. इवन रिन्युएबल एनर्जी तयार केली जाते बाय रिप्लेसिंग द फॉसिल्स फ्यूल्स. Biopharmaceuticals are the protein, hormones, antibodies, vaccines, enzyme isolated from the transgenic plant. आता प्रोटीन तयार केलेले हार्मोन्स, अँटीबॉडीज हे ट्रान्सजेनिक प्लांट्सपासून आपण तयार करू शकतो. सम ऑफ द प्रोटीन प्रोड्यूस्ड बाय द ट्रान्सजेनिक प्लांट्स लाईक human growth hormones with the genes inserted in the chloroplast DNA of the tobacco plant. ह्युमन ग्रोथ हार्मोन जो असेल हा टोबॅको प्लांटच्या इन्सर्शनने केला जातो. ह्युमनाइज अँटीबॉडीज अगेन्स्ट सच ॲज द infectious agents as the HIV, respiratory syncytial virus, herpes simplex virus, the causes cold sores. The protein antigens to be used in the vaccine for the patient specific anti-lymphoma cancer vaccine. B cells lymphomas are clone of the malignant B cells expressing on their surface a unique antibody molecules. तर असे वेगवेगळे प्रोटीन जे असतील हे प्रोटीन स्पेसिफिक. आता अँटी लिम्फोसोमा नावाचा जो कॅन्सर असेल हा लिम्फोसोमा नावाचे कॅन्सरवर सुद्धा आपण वेगवेगळे हे वापरले जातात. आता याचे बघा काही करंटली many novel products have been commercially exploited for their products such as superglue. Superglue बघायचं. Superglue produced by the tobacco plants with the genes encoding for the powerful adhesive protein. याला काय म्हणतो आपण powerful adhesive protein. Enable marine mussels to stick the rock. It will be the especially valuable and biochemical glue for the body repair during सर्जरीसाठी. आता दोन बोन असतील किंवा मसल्स असतील यांची रिकव्हरी करण्यासाठी या सुपर ग्लू पॉवरफुल ॲडेसिव्ह प्रोटीन वापरला जातो. करंटली मेनी नोवेल प्रोडक्ट्स हॅव बीन कमर्शियली एक्सप्लॉइटेड फॉर देअर प्रोडक्ट्स सच ॲज. सेकंड पॉईंट, द ट्रान्सजेनिक प्लांट्स containing oil encoding genes form marine algae products oil that nutritional value similar to the cod liver oil. Cod liver oil कशाचं असेल, दॅट इज द फिश. तर याची हे अल्गीपासून आपण मरीन अल्गीपासून ही कॉड लिव्हर ऑइलच्या क्वालिटीचं किंवा कंपॅरेटिव्हली आपण ते न्यूट्रिशनल व्हॅल्यू असलेलं आपण ऑइल तयार करू शकतो. प्लॅन्ट्स दॅट विल प्रोड्यूस द अँटी मलेरियल ड्रग्स आर्टिमिझिसिन हे सुद्धा आपण प्लॅन्टपासून तयार करतो. अँटी मलेरियल ड्रग्स असेल आणि आर्टिमिनिसिनिन सुद्धा आपण याच्यापासून तयार करू शकतो. नेक्स्ट, जेनेटिकली इंजिनियर्ड ओपियम पॉपी टू प्रोड्यूस मोर पॉवरफुल पेनकिलर. ओपियम पॉपीज म्हणजेच काय, आपण ज्याला खसखस म्हणतो की खसखसचे सीड्स जे असतील दॅट इज कॉल्ड ॲज पॉपी सीड्स. आणि हे कशासाठी काम करतात, हे पेन किलर म्हणून सुद्धा काम केले जातात. तर अशा ह्या वेगवेगळ्या प्लांट्सचा आपण वेगवेगळ्या प्रोडक्शनसाठी वापर केला जातो. दॅट्स वाय इट इज कॉल्ड ॲज अ प्लांट ॲज अ फॅक्टरीज. त्याच्यानंतर ट्रान्सजेनिक प्लांट्स प्रोड्युसिंग इडिबल वॅक्सिन जे आपण ऑलरेडी बघितल्यात की पोलिओ वगैरे असतील ते इडिबल वॅक्सिनसुद्धा या प्लांटपासून तयार केल्या जातात. जेनेटिकली अल्टर्ड प्लांट्स कॅन बी प्रोव्हाइड प्रोटेक्शन टू इन्फेक्शियस डिसीज. प्लांट प्रोड्यूस ॲक्टिंग ॲज जेनेटिकली जे मॉडिफाईड प्लांट असतील त्याच्यापासून आपण वेगवेगळ्या डिसीजचं प्रोटेक्शनसाठी आपण काय करतो, वॅक्सिन्स तयार करतो. प्लांट प्रोडक्ट्स ॲक्टिंग ॲज अ वॅक्सिन will be the inexpensive to produce and thus can easily to be made available in developing countries. तर डेव्हलपिंग कंट्रीजमध्ये आपण आता हे अवेलेबल आहे. पोटॅटोजपासून असेल टोमॅटोज, बनाना, सोयाबीन्स, अल्फा अँड द मोस्ट ऑफ द कॉमन फूड प्रपोज इडिबल वॅक्सिन डिलिव्हरी. तर अशा वेगवेगळ्या वॅक्सिन्स प्लॅन्ट्सपासून आपण इडिबल वॅक्सिन्स हे तयार केले जातात. सेकंड पॉईंट बघा आता याच्यामध्ये ट्रान्सजेनिक प्लांट्स. आता हा थोडा पॉईंट्स आपण इथे बघू. आपण आधी बघितला दॅट इज द ट्रान्सजेनिक ट्रान्सजेनिक प्लांट्स. आता बघतो आपण ट्रान्सजेनिक ॲनिमल्स. आता हे ॲनिमल्सचे रिलेटेड ह्या पॉईंट्स आहेत तर आपण हे बघू. ट्रान्सजेनिक ॲनिमल्स आर दोज ॲनिमल विच हॅव देअर DNA मॅन्युप्युलेट टू पजेसेस अँड एक्सप्रेस फॉरेन जीन्स. सेम आहेत, फक्त काय असेल एवढाच शब्द चेंज झाला. इथे काय आला आहे, प्लॅन्टच्या जागी इथे काय आला आहेत, फक्त ॲनिमल आला आहेत.
ते काय ट्रान्सजेनिक्स ॲनिमल असतील हे कसे तयार केले जातात, या DNA मॅन्युप्युलेट केला जाईल आणि त्याच्यापासून जो जीन एक्सप्रेस केला जातो. फॉरेन DNA इज इंट्रोड्यूस इन टू द ॲनिमल, okay, and using by the rDNA technology, recombinant DNA technology. The germline cell of the animal, the foreign DNA is introduced so that the every cell of the animal contain the same modification of the genetic. आता आपल्याला माहिती आहे germline जे सेल्स असतील ह्या काय होतात, ह्या जनरेशन टू जनरेशन काय होतील, हे ट्रान्सफर केले जातात. म्हणजेच काय, एक वेळेस जर तुम्ही मॉडिफाईड केला त्या ॲनिमलला तर त्यांचे जेवढ्याही जनरेशन्स तयार होतील त्यांच्यामध्ये हा इम्पॅक्ट तुम्हाला दिसत राहील. म्हणून ह्या आपण मोस्ट प्रोबॅबली जर्म लाईन सेल्स याच्यामध्ये वापरल्या जातात. आणि त्याच्यामध्ये जे असतील प्लॅन्ट्समध्ये मोस्ट प्रोबॅबली ह्या सोमॅटिक किंवा आपण त्याला काय म्हणतोय दॅट इज द मायक्रो प्रोपोगेशनचा वापर केला जातो. कशामध्ये, प्लॅन्ट्समध्ये. ओके, आणि ॲनिमल्समध्ये काय वापर केला जाईल, दॅट इज द जर्म लाईन थेरपी, जीन थेरपीचा वापर इथे केला जातो. म्हणजेच काय, फॉर एक्झाम्पल दिले बघा इथे, फॉर एक्झाम्पल माईट, फॅट, रॅबिट, पिग, सीप, काउज, फॉल्स अँड फिशेस आर युजफुल टू द फॉर द ट्रान्सजेनिक. आता इथे दिले बघा जीन फॉर अ मिल्क प्रोडक्शन. आता मिल्क प्रोडक्शनसाठी आपण इथे बघा जीन्स ट्रान्सफर केला, फॉरेन जीन्स ह्याच्यामध्ये इंट्रोड्यूस केला, रेग्युलेटरी जीन्स तयार झाला, कोडिंग झाला, याला म्हणतो आपण दॅट इज द rDNA टेक्नॉलॉजीच्या मदतीने आपण याला काय केलं, फ्युजन केलं यांचं, आणि हा इंजेक्ट केला. मग आता हा जो दॅट इज रिकॉम्बिनंट DNA असेल, rDNA असेल, हा काय केला जाईल, हा ट्रान्सफर केला जाईल वेगवेगळ्या फिमेलच्या युटरसमध्ये. मग काऊ असेल, शीप असेल, पीक असेल, रॅबिट असेल, त्याच्यानंतर माईस असेल, गोट असेल, तर मग यांच्यापासून हे ट्रान्सजेनिक प्रोजेनिस ह्या तयार झाल्या. आता यांच्यामध्ये काय आहे की हे ऑलरेडी मिल्क प्रोड्युसिंग ॲनिमल्स आहेत. मग यांना जर आपण परत हे केले, त्यांच्यामध्ये क्रॉसिंग घडून आलं तर काय होतील की हा जीन्स त्यांच्यामध्ये कंटिन्युअस हा आपल्याला राहील. म्हणून जनरेशन आफ्टर जनरेशन ह्या दिसतात. ॲप्लिकेशन ऑफ ट्रान्सजेनिक ॲनिमल इन अ मेडिकल रिसर्च. ट्रान्सजेनिक ॲनिमल आर यूज टू आयडेंटिफाय द फंक्शन्स of a specific factors in a complex hemostatic systems through over or under expression of modified genes, the insert transgenes. ओके, तर हे काय असतील, हे जीन्स जे असतील आपण काय करतो, जनरेशन टू जनरेशन ट्रान्सफर केले जातात याची. आणि ही जी मेंटेनिंग असेल दॅट इज अ कॉम्प्लेक्स हिमोस्टॅटिक सिस्टम असेल की ते एक्सप्रेस करते ह्या मॉडिफाईड जीन्सला. हे आपण मेडिकल रिसर्चमध्ये आपण ह्या प्रोसेसेस घडून आणतो. इन टॉक्झिकॉलॉजी म्हणजे काय, रिलेटेड टू द टॉक्झिनचा आपण जेव्हा स्टडी करतो, टॉक्झिनचा स्टडी जेव्हा करतो त्याला म्हणतो आपण टॉक्झिकॉलॉजी. इन रिस्पॉन्सिव्ह टेस्ट ॲनिमल डिटेक्टिंग द टॉक्झिकंट, म्हणजे जे काही विषारी असे प्रोडक्ट असतील, कंपाऊंड असतील, त्याला डिटेक्शनसाठी हा वापरला जातो. इन मॅमलियन डेव्हलपमेंट ऑफ अ जेनेटिक, म्हणजे मॅमल्समध्ये जीन डेव्हलपमेंटसाठी. इन मॉलिक्युलर बायोलॉजी द ॲनालिसिस ऑफ द रेग्युलेशन ऑफ द जीन्स एक्सप्रेशन्स मेक यूज ऑफ द इव्होल्युशन्स ऑफ द स्पेसिफिक जेनेटिक चेंजेस ॲट द लेवल ऑफ द होल ॲनिमल. रेग्युलेशन ऑफ जीन्स म्हणजे एखादा जीन्स जर आपण इंट्रोड्यूस केला, फॉर एक्झाम्पल इन्सुलिनचा जीन इंट्रोड्यूस केला तर त्याचं रेग्युलेशन प्रॉपर होणं महत्त्वाचं आहे. हा जो स्टडी केला जातो हा मॉलिक्युलर लेवलला याच्यावरती स्टडी केला जातो. तर अशाला म्हणतो आपण रेग्युलेशन ऑफ अ जीन्स. 5th, in the pharmaceutical industry, targeted production of the pharmaceutical protein, drug production and product efficiency testing साठी सुद्धा याचा वापर केला जातो. In biotechnology, as producer of a specific protein साठी वापर केला जाईल. Genetic engineer hormones to increase the milk yield, meat production, genetic engineering of livestock and in aquacultures affecting the modifications of animal physiology or anatomy, cloning producing to reproduce specific bloodline. तर हा हार्मोन्स वापरले जातात दूध वाढवण्यासाठी, इन्क्रीज करण्यासाठी, मीट प्रोडक्शन इम्प्रूव्ह करण्यासाठी. जेनेटिक इंजिनिअरिंग वापरली जाईल याच्यामध्ये, लाईव्हस्टॉक जे असतील किंवा ॲक्वाकल्चर्समध्ये वापरले जातील. आणि हे ॲनिमल फिजिओलॉजीमध्ये सुद्धा, म्हणजे काय, ॲनिमलची जर आपण फिजिओलॉजी चेंज केली किंवा त्याच्यामध्ये मॉडिफिकेशन्स केले तर हे चेंजेस घडून येतात. नेक्स्ट, द डेव्हलपिंग ॲनिमल स्पेशली क्रिएटेड फॉर यूज ऑफ झिनोग्राफ्टिंग. ओके, तर याच्या झिनोग्राफ्टिंग टेक्निकमध्ये सुद्धा ह्या वापरल्या जातात. तर आता काही लिस्ट आहेत ट्रान्सजेनिक ॲनिमलची. ही ट्रान्सजेनिक ॲनिमलची लिस्ट बघा. ट्रान्सजेनिक माईस, ट्रान्सजेनिक फार्म ॲनिमल, ट्रान्सजेनिक कॅटल, ट्रान्सजेनिक सीप, ट्रान्सजेनिक पिग, ट्रान्सजेनिक
फिश, ट्रान्सजेनिक चिकन्स, ते आपण आता वन बाय वन बघू. आता ट्रान्सजेनिक माईस ऑर अँड कॅन्सर रिसर्च. आता ट्रान्सजेनिक माईस जो असेल दॅट हॅव बीन मॉडिफाईड युझिंग अ पर्टिक्युलर ऑन्कोजीन्स, ज्याने कॅन्सर होईल, कॅन्सर कॉजिंग जीन्स, thus develop a certain type of cancer is useful to questions concerning the relationship between the oncogene and cancer development. म्हणजे जे काही कॅन्सर कॉजिंग जीन्स असतील आणि कॅन्सर ज्याने डेव्हलप होतं, तर अशा याचा आपण स्टडी याच्यामध्ये केलेला होता. Theoretically, such animal can also be used for the research into the cancer treatment and prevention of the malignancy. म्हणजे हा काय आहे, या माईसचा वापर आपण या कॅन्सर ऑन्कोजीन डिटेक्शनसाठी केला गेला आणि याच्यावरतीच आपल्या माईसवरतीच आपण हे रिसर्चसुद्धा केला. इन द लॅबोरेटरी ऑफ फिलिप लीडर्स इन हार्वर्ड USA, द ट्रान्सजेनिक माऊस मॉडेल फॉर द इन्व्हेस्टिगेशन ऑफ द ब्रेस्ट कॅन्सर वाज डेव्हलप. त्या ब्रेस्ट कॅन्सरच्यासाठी बघा, आता ब्रेस्ट कॅन्सर कसं असेल, इथे मध्ये बघा इथे ट्युमर्स डेव्हलपमेंट होते, दॅट इज द मॅलिग्नंट ट्युमर. याला कोणती ट्युमर म्हणतो आपण, मॅलिग्नंट ट्युमर, की ज्याने काय होईल, कॅन्सर होईल. इथे बघा प्रिव्हेन्शन ऑफ मॅलिग्नन्सी, तर त्या ब्रेस्टमध्ये हा ट्युमर डेव्हलप होईल, दॅट इज द ब्रेस्ट कॅन्सर. मग आता हा कोणता जीन्स आहे, द ऑन्कोजीन्स MYC RAS were analyzed to find out if they lead to be breast cancer in the mice transfer with the genes. म्हणजे हे जीन्स काय केले आहेत, हे ट्रान्सफर केले गेले ऑन्कोजीन्स माईसमध्ये आणि त्यांना सुद्धा ह्या ब्रेस्ट कॅन्सर हा डेव्हलप झाला. तर ह्या आपण ब्रेस्ट कॅन्सर कसा असेल, हा ब्रेस्टमध्ये ट्युमर तयार होईल आणि ह्या माईसचा वापर आपण याच्यासाठी केलेला आहे की टू आयडेंटिफाय द जीन्स अँड हाऊ दे आर रिॲक्ट विथ द ऑन्कोजीन्स अँड हाऊ द कॅन्सर इज डेव्हलप. आणि याच्यानंतर काय झालं, मग ह्या ब्रेस्ट कॅन्सरला कसे क्युअर केलं जाईल त्याच्यावरती हा स्टडी केला गेला. That is the transgenic farm and animal. Many of the farm animal are improved for their meat production ability, while some of them are improved the milk. ओके, काहींचा वापर आपण मीटची प्रोडक्शन वाढवण्यासाठी असेल, क्वालिटी वाढवण्यासाठी, काहींचा आपण मिल्कचं उत्पन्न वाढवण्यासाठी किंवा इल्ड वाढवण्यासाठी आपण वापर केला जातो. क्वालिटी अँड डिसीज फ्री स्टेटस. At the beginning of the century, a dairy cow provided 2,000 liter to 3,000 liter of milk per year. Today, a Holstein cow, आता ही Holstein cow दाखवली बघा इथे, provide 6,000 liter on an average and up to 8 to 10,000 for the best one. आता बघा याचे किती पट झाले, हे इथे जर आपण बघितलं 4 times काय झालं, हे इन्क्रीज झालं आहे प्रोडक्शन. ओके, म्हणजेच आपण काय केलं की त्याची क्वालिटी आणि क्वांटिटी इम्प्रूव्ह केली आहे. The best race lay up to the 250 eggs per year. आता एग्स ले जे असतात, एग्स ले करणाऱ्या ज्या हेन्स असतील त्याच्या काही व्हरायटीज आहे, ते स्पेसिस दिल्या आहेत बघा, लेगहॉर्न अँड रोड आयलँड्स रेड्स हे जे असतील बघा इथे दाखवले आहेत, ते हे जे काय असतील ह्या एग्स ले करणाऱ्या लेगहॉर्न व्हरायटीज आहेत की ते एका वर्षामध्ये विदिन अ इयर दे आर प्रोव्हाइड ऑर लेज 250 एग्स. एवढ्या भास्ट प्रमाणामध्ये हे प्रोडक्शन वाढवू शकतो आपण ट्रान्सजेनिक प्लांटचे. द मेन ऑब्जेक्टिव्ह फॉर द इम्प्रूव्ह द ॲनिमल ब्रीडिंग प्रोग्राम कपल्ड विथ दीज न्यू टेक्नॉलॉजी ऑफ जीन ट्रान्सफर आर गिवन बिलो. आता हे कशासाठी वापरले जाते बघा, फर्स्ट ऑफ ऑल द इफिशियन्सी ऑफ मीट आपण जे बघितलं, इम्प्रूव्ह द क्वालिटी ऑफ मीट, मिल्क क्वालिटी अँड क्वांटिटी आपण बघितलं, एग्स प्रोडक्शन बघितलं, त्यानंतर ऊल क्वालिटी अँड क्वांटिटी बघा इथे सीप दिलेली बघा आहे ना, ही सीपची बघा किती ऊल त्याच्यावरती लोकर तयार झालेले आहेत बघा, तर हे इम्प्रूव्ह केलं जातं. इथे बघा याला एक्झिबिशन्समध्ये ठेवले आहेत की याची क्वालिटी आणि क्वांटिटीसुद्धा आपण इम्प्रूव्ह करतो. डिसीज रेजिस्टन्स इन ॲनिमल्स, ते आपण ऑलरेडी बघितलं. प्रोडक्शन ऑफ अ लो कॉस्ट फार्मास्युटिकल बायोलॉजिकल प्रोसेसेस. आता मीटची क्वालिटी इम्प्रूव्ह म्हणून आपण बॉयलरचे इथे एक्झाम्पल घेतलं आहे. बॉयलर जे असेल कमी टायमामध्ये त्यांची क्वालिटी ही इन्क्रीज केली जाते. मागे जो बघितला आपण लेगहॉर्न हा कशासाठी असेल, एग्स लेसाठी. बॉयलर हा कशासाठी वापरला जातो, इट इज युजफुल फॉर द मीट प्रोडक्शन. त्याच्यानंतर ट्रान्सजेनिक कॅटल्स फॉर फूड प्रोडक्शन. रिसर्चर इंट्रोड्यूस अ ॲडिशनल कॉपी ऑफ बोविन बीटा और कप्पा केसिन्स into the dairy cattle, evaluated the effect on milk production and composition. Transgenic offsprings had 8 to 20% increase the beta casein and 2-fold of increase in the kappa casein. तर आता हे बोविन बीटा आणि कप्पा केसिन जे असेल बघा, केसिनचे दूध आपण आधी बघितले असेल. केसिन म्हणजे काय, यातली जी मलई असेल ही काय केली जाते, ही रिमूव्ह केली जाते, दॅट इज कॉल्ड ॲज अ केसिन मिल्क. तर याची आपण काय केली, त्याची क्वालिटी. आता मग
हे जे असेल याला म्हणतो A2 क्वालिटी मिल्क जे असेल. A1 क्वालिटी मिल्क जो असेल हा काय असेल, इट इज नॉट युजफुल अँड इट इज hazardous. Okay, it is the hazardous to the human being. म्हणून आपण A2 क्वालिटीचे मिल्क वापरले जातात आणि हे इट इज द युजफुल फॉर द टू इन्क्रीज द इम्युन सिस्टीम. ओके, आणि याच्यामध्ये काय झालं, मग 8 to 10 आपण ट्रान्सजेनिक ऑफस्प्रिंग डेव्हलप केले आणि त्याच्यामध्ये 8 to 20% हे जे कॉम्पोनंट असतील हे इन्क्रीज केले गेले. मोस्ट ऑफ द याच्यामध्ये काय केलं जातात की हे केसिन मिल्क जे असेल क्वालिटी जे असेल, समजा क्रीम जे असेल हे क्रीम रिमूव्ह केलं जातं आणि ही जे रिमूव्ह केलेलं दूध असेल याला म्हणतो आपण केसिन मिल्क म्हणतो. तर हे केसिन मिल्क काही आपल्याला उपयोगाचं नसतं. फॉर ह्युमन therapeutic productions, human protein that have been expressed in the milk include human lactoferrin, human alpha lactalbumin, human serum albumin and human bile salt cell stimulated lipase. तर lipase साठी वापरला जाईल, सीरम अल्ब्युमिन साठी वापरला जातो, लॅक्टल अल्ब्युमिन साठी वापरला जाईल, लॅक्टोफेरिन साठी हा वापरला जाईल. तशा वेगवेगळ्या प्रोटीनच्या प्रोडक्शनसाठी आपण हे मिल्कचा वापर केला जातो. On transgenic cow would be the more than the sufficient for the production of an annual world supply of the factor 9 plasma thromboplastins component that is used to treatment of हिमोफिलिया. तर हिमोफिलियामध्ये आपल्याला माहिती आहे की इथे ब्लड हे जे काय असेल हे क्लॉट होत नाही. ओके, ब्लड क्लॉटिंग इज नॉट ऑकर, दॅट इज कॉल्ड ॲज अ हिमोफिलिया. मग आता हा प्लाझ्मा थ्रोम्बोप्लास्टिन कंपाऊंड जो असेल दॅट इज फॅक्टर 9 हा काय करतो, ह्या क्लॉटिंगसाठी मदत करतो, ब्लड क्लॉटिंगसाठी मदत करतो. इन 1990 ट्रेसी द ट्रान्सजेनिक काऊ वॉज बोर्न इन स्कॉटलँड could produce a human protein in her milk for the human therapeutics. म्हणजे काय, एक ट्रेसी नावाची जी काऊ होती स्कॉटलँडमध्ये, ही पहिली काऊ होती 1990मध्ये. तिने तिच्या मिल्कपासून आपण ह्युमन प्रोटीन तयार करू शकलो. त्यानंतर फॉर द ह्युमन थेरॅपिट प्रोडक्शन antibiotics are currently used for the different human clinical applications including treatment of the infectious disease, cancer, transplanted organ rejections, anti-immune disease for other use of antitoxin. तर हे कॅन्सर वगैरेसाठी किंवा ट्रान्सप्लांट ऑर्गन ट्रान्सप्लांटसाठी सुद्धा हे वापरल्या जातात. अशा नंबर ऑफ अँटीबॉडीज आपण तयार केलेल्या असतात दॅट इज फ्रॉम द मिल्क. टू मेक अ ह्युमन अँटीबॉडी प्रोडक्ट द जेनेटिकली मॉडिफाईड काऊ आर इम्युनाइज with the vaccine containing the disease agent. वॅक्सिन कंटेनिंग डिसीज एजंट्स असतील. त्याच्यानंतर बघा ट्रान्सजेनिक सीप असेल. ट्रान्सजेनिक सीप हॅव अ बेटर ग्रोथ अँड मीट प्रोडक्शन ॲज वेल ॲज द सर्व ॲज अ बायोरिएक्टर. त्याच्यानंतर ह्युमन ग्रोथ हार्मोन जीन इज इंट्रोड्यूस इन अ सीप फॉर द प्रमोटिंग द ग्रोथ अँड मीट प्रोडक्शन्स. आता इथे बघू शकतो आपण ही ट्रान्सजेनिक सीप असेल, याच्यामध्ये वूलची क्वालिटी पण चांगली आहे आणि मीठ पण चांगली क्वालिटीचे आहे. बॅक्टेरियल जीन्स दॅट इज CYSE and CYSM are concerned with the biosynthesis of the cysteine amino acid. कशासाठी वापरला जातो, हा सिस्टीन जो अमिनो ॲसिड आहे याच्यासाठी वापरला जातो. इन्व्हॉल्व इन द फॉर्मेशन ऑफ केरॅटिनिन प्रोटीन फाउंड इन अ वूल. आता आपल्याला माहिती आहे की केरॅटिनिन हा जो असेल हा आपण हेअरमध्ये सुद्धा बघतो. तर हा वूल क्वालिटी इम्प्रूव्ह करण्यासाठी याचा वापर केला जातो. बोथ दी जीन्स आर आयडेंटिफाय क्लोन अँड इंट्रोड्यूस इन अ सीप टू इन्क्रीज द वूल प्रोडक्शन अँड इम्प्रूव्ह द क्वालिटी ऑफ अ वूल. आता ट्रान्सजेनिक सीपचा वापर कशासाठी वापर केला जातो, त्याच्या बेटर ग्रोथ ऑफ अ वूलसाठी आणि दुसरा असेल दॅट इज द मीट प्रोडक्शनसाठी याचा वापर केला जातो. ट्रान्सजेनिक पिग. आता ट्रान्सजेनिक पिग द ऑब्जेक्टिव्ह ऑफ द जीन्स ट्रान्सफर इन अ पिग इज टू बी इन्क्रीज द ग्रोथ अँड मीट प्रोडक्शन ॲज अ ॲक्ट ॲज अ बायोरिएक्टर्स. ओके, याचा आपण वापर आपण मीटच्या ग्रोथसाठी वापर केला जातो. पिग आर द रिगार्डेड ॲज अ मोस्ट सुटेबल ॲनिमल टू ब्रीड फॉर द हार्ट ट्रान्सप्लांट. बघा, हार्ट ट्रान्सप्लांटसाठी याचा वापर केला जातो. The pig heart is about the same size as a human heart. The pig heart valves have been used in a human heart surgery for over a decade. म्हणजे याचा बघा इथे जे हार्ट असेल आपण हे ट्रान्सप्लांट करू शकतो. ओके,
कोणतं हाड? दॅट इज pig heart. The pig heart, the pig clone is first step towards the providing the animal organ and tissue for the human transplantation, that is the xenotransplantations. xenotransplantations म्हणजे काय? आपण वेगवेगळे ॲनिमलचे ट्रान्सप्लांटेशन्स आपण याच्यामध्ये करू शकतो. नेक्स्ट ट्रान्सजेनिक फिश बघा. द कमर्शियली इम्प्रूव्हमेंट फिश लाईक अटलांटिक साल्मन्स, catfish, goldfish, tilapia, zebrafish, common carps, rainbow trouts, etc. are to transport growth with the growth hormones, chicken crystalline protein, E. coli, hygromycin resistance genes, असे वेगवेगळ्या जीन्ससाठी आपण याचा वापर केला जातो. Transgenic fish shows increased cold tolerance and improve the growth, and it is the quantity and quality of the fish protein as well as the its preservation are the factor affecting the economic value of a fish. आता इथे काही त्या फिश जे असेल त्याच्या आपण बघतो की ह्या टॉलरन्स केले जातात कोल्ड कंडिशन्सला, त्यांची क्वालिटी वाढवली जाते, त्यांची ग्रोथ वाढवली जाते, त्याच्यानंतर त्यांचे फिश प्रोटीन जे असतील हे आपण बघतो आणि हे प्रिझर्वेशनसुद्धा त्यांची वाढवली जाते. तर असे हे इकॉनॉमिक फिश आपण डेव्हलप करतो. म्हणजे हे काय त्यांचे ड्रॉबॅक्स असतील त्यांच्यावरती आपण हे काम करतो. आता ही जी असेल बघा अटलांटिक फिश दाखवली इथे सॅल्मन, ही जी असेल दॅट इज द कॅटफिश, दिस वन इज द गोल्ड फिश, दिस इज द टॅल्फिया, दिस इज द झेब्रा and this is the common crop, and this one is called as a rainbow thread fish. तर ह्या फिशचे आपण इथे बघू शकतो. यांचे क्वालिटीज बघायला आहेत बरं का. त्यांचे क्वालिटीज वाढवल्या आहेत, त्यांच्या वेगवेगळ्या इम्प्रूव्हमेंट केल्या आहेत आणि ह्या आपण ॲक्वाकल्चरसाठी सुद्धा ह्या वापरल्या जातात. जरा गोल्ड फिश आपण ॲक्वाकल्चरसाठी वापरतो. ज्या बाकीच्या जे असतील these are the useful for the edible fishes. Transgenic chickens. Transgenic chickens could be used to be improve the genetic makeup existing strain with the respect to the built-in vivo resistance to the viral and coccidial disease, better feed efficiency, low fat cholesterol level and high protein containing eggs and better meat quality. आता ट्रान्सजेनिक चिकन जे असेल आपण बॉयलर्स वगैरे बघतो याच्यामध्ये काय की यांच्यामध्ये काय झालंय बघा, हे विवो टेक्निक्स आहेत, टेस्ट ट्यूबमध्ये होणार आहे. रेजिस्टन्स टू द व्हायरल, ह्या व्हायरल इन्फेक्शनला रेजिस्ट करतील. कोकोडियल डिसीज असतात बघा, कोकोडियल डिसीजला रेजिस्ट करतील. त्यांची बेटर इफिशियन्सी असेल फीडची, लो फॅट असेल, कोलेस्ट्रॉलसुद्धा लो असेल आणि त्यांची हाय प्रोटीन व्हॅल्यू असेल कशामध्ये, मीटमध्ये आणि एग्समध्ये. तर मग असे हे काय करतो आपण, ते वेगवेगळे क्रॉसेस करून ह्या मीटची आणि एग्सची क्वालिटी आपण इथे इम्प्रूव्ह करतो. त्याच्यानंतरचे जे पॉईंट्स आहेत बायोइथिक्स, बायोपायरसी अँड बायोपेटन्ट्स, हे आपण नेक्स्ट लेक्चर्सला बघू. मागच्या लेक्चर्समध्ये आपण बघितलं दॅट इज ट्रान्सजेनिक ॲनिमल्स अँड ट्रान्सजेनिक प्लांट्स. याच्यावरती बऱ्याच वेळेस फ्रिक्वेंटली असे क्वेश्चन्स विचारले जातात. त्यांचा व्यवस्थित स्टडी करा. काही जर अडचण असेल तर पर्सनली विचारू शकता. ओके, तर इथे आपण हे लेक्चर स्टॉप करू. उद्याच्या लेक्चर्सला आपण काय बघणार, दॅट इज द बायोइथिक्स, बायोपायरसी अँड बायोपेटन्ट. ओके, बाय.